नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत लाल भोपळ्याची भाजी। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। अर्धा किलो लाल भोपळा बारीक फोडी करून घेतले आहेत। जो हा भोपळा आहे दोन मोठे चमचे ओलं खोबरं, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही वापरलं तर चालेल। कोथिंबीर, एक मोठा कांदा बारीक चिरलेला, पाव चमचा हळद, 3 हिरव्या मिरच्या, या तिखट मिरच्या आहेत, चवीनुसार मीठ, पाव चमचा जिरे, अर्धा चमचा राई, कढीपत्ता, तेल 1 चमचा, जिरे, राई, कढीपत्ता, कांदा, गॅस फुल केला आहे। चमचभर मीठ, हिरवी मिरची, दोन ते 3 मिनिटं कांदा परतून घेतला आहे। थोडी कोथिंबीर घालूया, हळद, हिंग। भोपळ्याच्या भाजीला हिंग घातला की भाजीला चांगली टेस्ट येते। भोपळा घालून घेऊया। लाल भोपळा सर्व सीझनमध्ये मिळतो, पावसाळी, उन्हाळी। फुल गॅसवरतीच आपण हे सगळी फोडणी परतून घेतली आहे। आता आपण हे वाफेवरती भाजी शिजवून घेणार आहोत, पाणी न घालता। झाकण ठेवूया, गॅस आपण आता स्लो करून ठेवूया। मंद आचेवरती 5 मिनिटं झाली आहे, झाकण काढूया। भोपळ्यामध्ये पाणी असतं, त्यामुळे दुसरं पाणी टाकायचं नाही भाजी शिजते वेळी। खोबरं घालूया। आमच्याकडे मालवणी पद्धतीत भाज्यांमध्ये खोबरं वापरलं जातं, त्यामुळे मी थोडं खोबरं वापरलं आहे। तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही नाही वापरलं तरी चालेल। परत 2 मिनिटं आपण झाकण ठेवून देऊया। परत 3 मिनिटं झाली आहे, झाकण काढूया। हा भोपळा कोवळा आहे, त्यामुळे हा जास्त गोड नाही आहे। जर आपल्याला गोड पाहिजे असेल तर यामध्ये 1 चमचा साखर घालू शकता। गॅस फुल करूया। भोपळ्याची भाजी झाली आहे, गॅस बंद करून घेऊया। लाल भोपळ्याची भाजी आपली बनवून तयार आहे, एकदम चविष्ट झाली आहे। ही भाजी साहित्य पण कमी लागते। अशा प्रकारे तुम्ही लाल भोपळ्याची भाजी करून बघा आणि मला सांगा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।